नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं आज स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहे गावच्या पद्धतीत कटवडा आणि हा कटवडा गावी खूपच फेमस असतो। तर आता आपण त्याची रेसिपी कशी बनवायची ते आता इथे बघणार आहे। ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये एकदम झणझणीत मस्तपैकी आता आपण कटवडा बनवणार आहे। तर आता बघूया त्यासाठी काय काय साहित्य लागतं। आज आपण कटवडा बनवणार आहे। तर त्यासाठी मी हे काळे वाटाणे घेतले आहेत आणि यांना मी रात्रभर भिजत ठेवलं होतं। तर मी 4 माणसासाठीची कटवड्याची उसळ बनवणार आहे। तर मी फक्त 50 ग्रॅमच वाटाणे घेतले होते आणि वाटाणे कधी पण आपण भिजत टाकता वेळी त्यांना रात्री त्याच्यामध्ये मीठ टाकून त्यांना भिजत ठेवायचं। त्याच्यामुळे सकाळी ते वाटाणे कुकरला 2 शिटीमध्ये 4 शिटीमध्ये व्यवस्थित उकडतात। आता वडे बनवण्यासाठी मी हे 4 बटाटे घेतलेत आणि त्यांना पण मी आता कुकरला लावून घेणार आहे। कुकरच्या मी 4च शिट्या काढणार आहे। तर आता इथे कट बनवण्यासाठी मी इथे हे 2 कांदे घेतलेत बारीक, त्यांना चिरून ठेवलं आहे। इथे सुकं खोबरं घेतलं आहे, असं 7-8 लसूणच्या पाकळ्या घेतल्यात आणि 1 इंच आलं घेतले। आता या सर्वांना मी भाजून त्याचं मिक्सरला वाटप काढून घेणार आहे। वाटपाला मी व्यवस्थित भाजून घेतलं आहे। आता याला मी मिक्सरला लावून घेणार आहे आणि याची बारीक वाटून घेणार आहे। सर्वाला मी मिक्सरमध्ये टाकून घेते। आता मी त्यात थोडी कोथिंबीर टाकणार आहे आणि त्याला आता मी मिक्सरला लावून घेते। आता हे बघा त्याला मिक्सरला लावून घेतलं आहे, त्याला बरोबर बारीक वाटून घेतलं आहे मी। आपल्याला त्यात पाणी जास्त नाही टाकायचं आहे। तर इथे मी एक कढई ठेवली आहे, मला कट बनवायचं आहे। त्याला मी काळ्या वाटाण्याचं बनवणार आहे। त्याला तुम्ही उसळ पण बोलू शकता किंवा कट पण बोलू शकता। आपल्याला उसळ किंवा कट बनवताना तेलाचा वापर जास्त करावा लागतो। त्यासाठी मी 1 वाटी तेल घेत आहे, कारण त्याच्यावरती तरी यायला पाहिजे म्हणून। आता हे बघा त्याला तेल मी आता गरम करत ठेवलं आहे। आता हे बघा आपलं तेल गरम झालं आहे, त्यात मी आता ते भाजलेलं वाटप टाकणार आहे आणि त्याला आता आपण चांगलं तेलामध्ये परतून घेऊया। हे बघा आता माझं वाटप भाजून झालं आहे। त्यात आता मी 1 चिमटी हिंग टाकते, 1 चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि आता त्यामध्ये मी लाल मसाला 2 चमचे टाकणार आहे, अर्धा चमचा गरम मसाला। आता आपण या सर्व मसाल्यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे बघा आता आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे। तर आता मी वाटाणे टाकून घेणार आहे आणि आता आपण त्याला मिक्स करून घेऊया। हे बघा आता आपला मस्तपैकी त्याला लाल कलर आला आहे आणि वरती त्याला तरी पण आली आहे तेलाची। त्यात आता मी 2 मोठे ग्लास पाणी ओतणार आहे। तुम्हाला जेवढा कट पाहिजे तेवढा तुम्ही बनवू शकता। तुम्ही हा कट काळ्या वाटाण्याचा, सफेद वाटाण्याचा किंवा तुम्हाला अगर वाटाणे नको असतील तर तुम्ही फक्त हा वाटपाचा पण कट बनवू शकता। हा कट खूपच चांगला बनतो आणि ह्याची चव एकदम गावच्या कटवड्यासारखीच येते। तर आता ह्याला आपण मस्तपैकी 10 मिनिटं उकळून घेणार आहे। मस्तपैकी उकळी फुटली आहे, तर त्याला आता असंच मी अजून 10 मिनिटं उकळून घेणार आहे। तर मस्तपैकी कट निघालाय, तुम्ही बघू शकता। आता ह्याला मी दुसऱ्या गॅसवर उकळायला ठेवणार आहे आणि तुम्हाला मी इथे आता बटाट्याची भाजी कशी बनवायची ती दाखवणार आहे। आता मी इथे एक कढई घेतली आहे बघा। इथे आता बटाटे मी उकळून त्याला असं तोडून घेतले आणि आता इथे मी आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची जाडसर अशी पेस्ट करून घेतली। 1 चमचा धने मी जाडसर वाटून घेतले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि इथे 7-8 पानं कढीपत्त्याची घेतली। तर आता मी या कढईमध्ये 2 चमचे तेल टाकणार आहे। तेल माझं इथे चांगलं गरम झालं की त्यामध्ये मी 1 चमचा राईचा टाकणार आहे। राई आपली चांगली तडतडली पाहिजे। आता मी त्यामध्ये ते धने टाकते। धने टाकल्यामुळे वड्याची टेस्ट खूप चांगली येते। त्यामध्ये आता मी आला लसणीचा ठेचा टाकणार आहे
आणि कढीपत्त्याची पानं. आता याला आपलं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. माझं भाजून झालं आहे. आता मी गॅस बंद करते. त्यात आता मी 1 चमचा हळद टाकते. तुम्ही पण गॅस बंद करूनच करा, कारण की आपली हळद करपते आणि त्याचा हळदीचा कलर वेगळा येतो. त्यात आता मी बटाटे टाकणार आहे. आता मी त्याला व्यवस्थित असं परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आता आपली मस्तपैकी वड्याची भाजी तयार झाली आहे. तर आता मी याला एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि त्याचे वडे बनवून घेणार आहे. घेतले त्यात मी आता 1 चमचा ओवा टाकते. 1 चिमटी मी कलरसाठी हळद टाकते आणि 1 चमचा मीठ टाकते. मी आता यामध्ये सोड्याचा वापर नाही करणार आहे. मी त्यामध्ये बेकिंग पावडर टाकणार आहे. अर्धा चमचा मी त्यामध्ये बेकिंग पावडर टाकते आणि त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर पण टाकली आहे. आता हे बघा मी त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता त्यामध्ये मी थोडं थोडं करून पाणी टाकणार आहे आणि त्यात आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मी एकदम पाण्याचा वापर नाही केला आहे, थोडं थोडं करूनच पाणी टाकते त्यामध्ये. आता हे बघा मी याला थोडं घट्टच ठेवलं आहे, कारण की मला वड्याला कोटिंग जरा जाडच पाहिजे म्हणून. इथे मी एक कढई घेतली आहे. त्यात आता मी वडे तळण्यासाठी तेल गरम करत आहे. आपलं तेल गरम झालं आहे. तुम्हाला जी ते हे बघा आता मी याला असे गोल असे वडे करून घेतलेत आणि ह्याच साईजचे मी करून घेतलेत. त्यांना सर्वांना मी तसंच रेडी करून घेतले. आता माझं हे बघा तेल पण गरम झालं आहे. तर आता मी त्या वड्यांना बेसनच्या त्या पिठामध्ये टाकणार आहे आणि चांगलं त्याला कोट करून घेणार आहे आणि त्याला तेलामध्ये आपल्याला सोडायचं आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला फास्टच ठेवायचं आहे. आता दुसरा पण तसंच सोडून देते त्याला. मी इथे एका वेळी 4 वडे सोडले आहे. तुम्हाला जेवढे जमतील तेवढे तुम्ही सोडा. मी गॅसचा फ्लेम यासाठी फास्टच ठेवलं आहे. आता मी त्याला थोडं परतून घेते. आता तुम्ही बघू शकता आपले वडे एका साईडून व्यवस्थित भाजून निघाले आहेत. आता आपल्याला दुसऱ्या बाजूनी पण तसेच तळून घ्यायचे आहेत. मी इथे थोडी वड्यांची साईज मोठीच ठेवली आहे, कारण की आपण त्याला कटसाठी वापरणार आहे म्हणून. आपले वडे तयार आहेत. आता त्यांना मी टिश्यू पेपरवरती काढून घेते. त्याच पद्धतीने मी आता दुसरे पण वडे सोडणार. आता त्यांना पण आपल्याला तसंच भाजून घ्यायचं आहे. आता हे बघा आपल्या वड्यांना मस्तपैकी हा सोनेरी कलर आला आहे. हे पण माझे वडे तयार आहेत. आता त्यांना पण मी असं काढून घेणार. त्याला उकळी आली आहे. आता त्यामध्ये मी मीठ टाकणार आहे. मी मीठ पहिलं वाटाण्यामध्ये पण टाकलं होतं, तर तुम्ही जरा मिठाचा वापर कमीच करा. तर आता हे बघा आपल्या कटाला चांगला कलर पण आला आहे आणि ते एकदम व्यवस्थित तयार झालं आहे. तर आता त्याला मी सर्व करायला घेणार आहे. आणि जर आता तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली.